आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांच्या मार्फत आपला आवाज आपली सखीच्या सभासदांसाठी दिनांक 8 जुलै रोजी रिलायन्स मॉल चिंचवड येथे किटी पार्टी आयोजित केली होती। किटी पार्टीमध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता। महिलांसाठी विविध गेम शो घेण्यात आले। त्यामध्ये राधिका दहीतुले, सुनीता ढिकले, पूजा गरड, ज्योती वाघमारे, सुनीता राहुलकर, शीतल कडेकर व सुनीता तेजवानी या सखींनी गेम मध्ये बक्षिसे मिळवली। किटी पार्टीच्या थीम नुसार सर्व सखींनी रेड व व्हाईट कलरचे ड्रेस, साडी परिधान केले होते। महिलांनी किटी पार्टी मध्ये विविध गेम शो, सेल्फी, रील्स, व्हिडिओ काढत आपल्या मैत्रिणींबरोबर धमाल मस्ती केली। किटी पार्टी आणि विविध कार्यक्रमांचा आस्वाद घेण्यासाठी आजच आपली नाव नोंदणी करा। आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून नेहमीच अशा विविध आगळ्या वेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते। त्यामुळे उपस्थित सखींनी आपला आवाज आपली सखीचे आभार मानले। किटी पार्टीमध्ये महिलांनी केलेली धमाल मस्ती पाहुयात। महिलांसाठी हे कार्यक्रम जे मॅडमने आमच्या चालू केलेले आहेत, संगीता मॅडमनी, तर त्याच्यामुळं सगळ्या महिलांना म्हणजे एक आनंदी वातावरण आणि नेहमीच्या धावपळीतून महिलांना जो हा आनंद मिळतो तो खूप मोलाचा आहे आणि काय शिकायला मिळतं। जसं आपण लहानपण परत आल्यासारखं वाटतं आम्हाला। दुसरी गोष्ट अशी की सतत काय ना काय टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा हा मध्ये आधी महिन्यातून एकदा जो कार्यक्रम होतो आणि आणखी काही कार्यक्रम होतात, ह्याच्यामुळं आम्हाला खूप फ्रीडम मिळतो आणि मोकळं वाटतं। असं आपला आवाज आपल्या सखी दर महिन्याला किटी पार्टी इतकी छान करते की त्याच्यामुळे इतका एन्जॉय करता येतो ना। सगळ्या लेडीज त्यासाठी मेंबरशिप परत चालू केले घ्यायला की आम्हाला पुढच्या टायमाला यायला पाहिजे म्हणून। 15-20 मैत्रिणी आलेले आहेत आणि खूप छान रिंगचा खेळ खेळला, झिंबा खेळला, म्हणजे वेगवेगळे खेळ आम्ही खेळतो, त्याच्यामध्ये प्राईज मिळून जातं। खूप छान वाटलं। एक ते उत्सुकता असते मैत्रिणींना भेटायची आणि सगळ्याच काही ओळखीच्या नसतात, पण एक आपली आवड असते महिन्यातून एकदा सखींना भेटायचं आणि खूप छान नियोजन आहे ह्या कार्यक्रमाचं। मी गेल्या महिन्यात पण आलते, ह्या महिन्यात आणि इथून पुढे पण मी येणार ह्या कार्यक्रमाला। आजचा जो कार्यक्रम आहे तो आपला आवाज इतका सुंदर आहे आणि सगळा आवाज आपल्या सख्यांचा आहे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय। मी जरी आता 50शी गाठली तरी मला आज इथं आल्यानंतर खूप छान म्हणजे खूप छान वाटतं। छान वाटतंय आणि किटी पार्टीच्या निमित्ताने आम्हाला ड्रेस वेगवेगळे घालता येतात, जे की आपण दुसरीकडे काही कुठे घालू शकत नाहीत। हे एक चांगलं व्यासपीठ आहे की जे हाऊसवाईफ ज्या बायकांना घरी म्हणजे खूपच कामं वगैरे असतात आणि त्यांना कुठं जायला मिळत नाही जास्त वगैरे, तर त्यांच्यासाठी हे छान व्यासपीठ आहे। आणि थँक्यू संगीता तरडे मॅडम की ज्यांनी हे व्यासपीठ आम्हाला अवेलेबल करून दिलं आहे, जेणेकरून घरगुती ज्या हाऊसवाईफ बायका आहेत की त्या स्वतःसाठी वेळ काढू शकतात। खूप छान वाटतंय। दर महिन्याला आम्ही किटी पार्टीचा आनंद घेतो। दर महिन्याला किटी पार्टी असते आणि भरपूर महिला याच्यामध्ये सहभाग घेतात आणि खूप काही एन्जॉय करतात। खूप छान वाटतं। प्रत्येक महिन्याला मी असते। संगीता मॅडमनी खूप छान कार्यक्रम खूप छान ठेवतात, ते प्रत्येक कार्यक्रमाला माझी हजेरी असते आणि खूप एन्जॉय करतो आम्ही। आपला आवाज आपली सखीची किटीची आहे ही मजा। बाहेर रिमझिम आहे, पावसात वाहत आहे आणि व्हॅलेंटाईन डे सारखं वाटतं इथं आल्यावर की सगळ्यांची व्हाईट अँड रेड अशी थीम ठेवली आहे, त्यामुळे सगळे मला एक लेडी सांता क्लॉजच वाटतात। तर खूप छान मजा येते आणि वेगळे वेगळे गेम घेतलेत, आम्ही सगळेजणी खूप एन्जॉय करतोय।